आज मी 2 महिने टिकणारा असा भज्यांचा प्रकार बनवते, जो पटापट बनवून तयार होतो आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर त्याच्यासाठी इथे 2 वाट्या भरून शेंगदाणे घेतलेले आहेत. एक मोठा चमचा एवढं तांदळाचं पीठ आणि त्याच चमच्याने 4 चमचे बेसनचं पीठ घातलेलं आहे. थोडंसं मिरी पावडर घातली आहे. त्याच्यानंतर इथे अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. हळद पावडर घातलेली आहे अर्धा चमचा. मिरची पावडर इथे 1.5 चमचा वापरलेली आहे. मी जरा व्यवस्थितच मिरची पावडर घातली आहे. थोडी कमी घातली ना, की रंग छान येतो. पण जास्त थोडी मिरची पावडर घातली, की चव छान येते. त्याच्यानंतर मी इथे चांगला पाऊण चमचाभर इथे चाट मसाला घातलेला आहे. चव छान येते चाट मसाल्यामुळे. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. हे सगळे जिन्नस सुकतेच असताना इथे मिक्स करून घेते आहे. त्याच्यानंतर थोडं-थोडं थंड पाणी घालायचं आणि हे पीठ छान असं कोटिंग झालं पाहिजे शेंगदाण्याला. जास्त पाणी घालायचं नाही. जास्त पाणी घातलं, की हे तेल शोषून घेतात. व्यवस्थित असं सुक्कसर मिक्स करून घेतलं आहे आणि 1 चमचाभर तेल घातलेलं आहे. हे थंडच तेल वापरलेलं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. इथे मी शेंगदाण्याचं तेल व्यवस्थित कडकडीत असं गरम करत ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे घालून घ्यायचे. एकतर मी हे अशा हाताने सोडते आहे शेंगदाणे आणि त्याच्यानंतर चमच्याच्या सहाय्याने जरा ढवळायचं व्यवस्थित असे, म्हणजे हे सुट्टे-सुट्टे असे होतील. आपण तेलाचं कोटिंग केल्यामुळे छान सुट्टे-सुट्टे असे होतात हे शेंगदाणे. दोन्ही बाजूने छान खमंग असे भाजून घ्यायचे आहेत आणि इथे एका गाळणीवर काढून घेते, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल असेल ना, ते निथळून जायला मदत होणार आहे. ज्यावेळी आपण हाताने शेंगदाणे तेलामध्ये सोडतो ना, त्यावेळी हातावर तेल उडतं. तर हे अशा पद्धतीने पण आपण सोडू शकतो चमच्याच्या सहाय्याने. हे असे सगळे शेंगदाणे आतमध्ये सोडून घ्यायचे तेलात आणि इथे मी सुरीच्या सहाय्याने हे सोडवून घेतलेले आहेत. तुम्ही चमच्याचा वापर केलात तरीही चालू शकतो किंवा चमच्याच्या मागचा दांडा असतो ना, त्याने सुद्धा सोडवून घेतल्यात तरी चालू शकतं. मस्त असे सुट्टे होतात बघा. तर दोन्ही बाजूने छान खमंग असे तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. मोठ्या गॅसवर हे भाजायचे नाहीत, म्हणजे आतमधून असे व्यवस्थित भाजले जात नाहीत. बाहेरचं कवर फक्त भाजलं जातं आणि छान कुरकुरीत असे होत नाहीत. तर इथे मस्तपैकी मध्यम आचेवर व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथे मसाला बनवून घेते. मसाला बनवण्यासाठी इथे चाट मसाला, मीठ आणि मिरची पावडर मिक्स करून घेतलेली आहे. हा जो मसाला बनवला आहे, हा तळलेल्या ह्या शेंगदाण्यावर घालून घेते, म्हणजे चव अशी छान येते. बाजारातून जसे शेंगदाणे आणतो, मसाला शेंगदाणे, तशी चव येते एकदम. मस्त कुरकुरीत असे मसाला शेंगदाणे बनवून तयार झालेले आहेत. आजचा व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि असाच मस्त मस्त खावा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.